आज स्वीट फॅमिली चालली आहे वेंगुर्ला बंदराला। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर आज स्वीट फॅमिली वेंगुर्लेला आली आहे, तुम्हाला माहितच आहे, ती जरा मॅड झालेली आहे। आणि आज चालली आहे स्वीट फॅमिली, आता चालली आहे वेंगुर्ला बंदराला। तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, कारण आम्ही पूर्ण वेंगुर्ला बंदर फिरणार आहोत। तर आमच्या बरोबर कंटिन्यू राहा। लेट्स गो। हा, फायनली आलो बाहेर आपण। तर मित्रांनो, आता आम्ही रिक्षा पकडली आहे केपा देवीकडून, आणि केपा देवीकडून आता आम्ही चाललो आहे वेंगुर्ला बंदरला। तर फायनली आम्ही आता वेंगुर्ला बंदरवरती आलो आहे, आमची रिक्षा, आणि तो ब्रिज दिसतोय। नंतर आम्ही त्या ब्रिज जवळ जाऊ। बोटी आल्या आहेत, मग आता इकडे सुंगट वगैरे भेटतील आम्हाला। तर मित्रांनो, फायनली आम्ही आता बंदरावरती उतरलो आहे। आता आम्ही फिरायला जाऊ। हा, वरील एवढ्याला। तर मित्रांनो, आता आम्ही फिश मार्केटला, वेंगुर्ला बंदराला फिश मार्केटला आलो आहे, आणि लय प्रकारची चिंगळ्या दिसतात। अरे हा, माकुल 250 रुपये किलो। आणि हे सुंगटा कसे किलो? मुंबईचं रेट झालं, पण हे फ्रेश आहे, मुंबईचे बर्फातले असतात। तर मित्रांनो, आता आम्ही मच्छी मार्केट फिरतोय। दीपाली बघते काय आहे काय। खरंच खूपच मस्त वाटतं इकडे। आणि अरे हे बघ, सुनियर वाटतं, मोरी नाही ना? नाही नाही, हे बघ स्टार, हे ह्याला लागलाय बघ, स्टार फिश ह्याला लागले। ती लेपात आहे। ए ती बघ, ती कोलंबी बघ कसली आहे, ती जबरदस्त एकदम। हे काय कापला? वागळा कापता? वेगळंच काय ते पप्पा? वागळे आहेत, वागळे। काटे असतात काय का? काय ते? सुळे, सुळे, सुळ्याची माळा बनवली अक्षरशः। चिंगळा लय प्रकारची चिंगळा असतात। काय? अरे बापरे, शिवट केवढा मोठा आहे बघ। मासे वगैरे भरपूर आहेत, खेकडे, मोरी, सुनियारो, खूप आणि रिजनेबल किमतीत आहेत इकडे। आणि हे संपूर्ण बंदर, वेंगुर्ला बंदर।
तो मित्रांनो खूपच सुंदर आहे वेंगुर्ला बंदर आणि इकडे बसून आम्ही आनंद घेतो आहे. इकडे खूपच भारी वाटतं. काहीतरी माहिती सांगा अरे नुसतं माहिती काय. काय सांगणार वेंगुर्ला बंदराची. 1856 ब्रिटिशांनी हा बंदर बांधला. हे नाही बाबा मला काय माहिती नाही, मी आपलं असंच बोलतो, मस्करी केली. बंदराची माहिती तू वेंगुर्ल्याची, मी काय सांगणार. माहिती सांग. व्हिडिओ तुम्ही बनवता. व्हिडिओ बनवता आम्हाला काय माहिती आहे, आम्ही फक्त मजा घेतो. पण खूपच सुंदर बंदर आहे. खूपच हा हिल्स आहे. आणि तिकडे आम्ही आलो ना ते तिकडेच हे आहे, सागरेश्वर आहे आणि कुर्लेवाडी तिकडे आहे. दाखव ना तिकडे, ते बघा त्या टोकाला सागरेश्वर आहे, ती घरं वगैरे दिसतात ती. आणि त्याच्या पुढे दिपालीचं गाव कुर्लेवाडी आहे. आम्ही इकडून असे चालत जाऊ शकतो, पण मला वाटतं 2 तास लागतील. 2 नाही 1 तास लागेल. 1 तास लागेल. 1 तास. हा 1-1.5 तास लागेल. 1 तास. मग दीपाली मनावर घेतलं तर आम्ही जाऊ शकतो. वरती जाऊ मित्रांनो. आता आम्ही बंदर फिरले, माशांचे रेट पण काढले, रिझनेबल आहे. आणि आता आम्ही जातो आहे चढून तिकडे आणि तिकडून एक काय ते लाईट हाऊस वगैरे बघतो आणि नंतर त्या ब्रिज वरती जातो. चलो लेट्स गो. हे काय लागलं बघू. चला लेट्स गो. तर आता आम्ही जातो आहे वेंगुर्ला लाईट हाऊस. तिकडे लाईट हाऊस आहे, तर आम्ही आता फायनली तिकडे जातो आहे. आता इकडून वरती चढायचं आहे लाईट हाऊसला जाण्यासाठी. चला ये. तर फायनली हे पायऱ्या चढून आम्ही दीपगृहाकडे चाललो आहे, लाईट हाऊस. आणि हा सुंदर व्ह्यू, बोटी वगैरे तिकडे लागल्या आहेत. बघ दीपाली आमचं स्पीड बघ. 100-200. गाईज आमचं स्पीड कमी झालं आणि भावी जियाचा स्पीड वाढलेला आहे. बघा बघा किती पुढे गेले आहेत. खरंच फिट आहे ती. आम्ही अनफिट झालो आजच्या ह्याच्यात. मस्त जंगलामधून अगदी हा रस्ता जातो आहे. खूपच भारी वाटतं. हे बघा पूर्ण झाडं वगैरे आहेत आणि हमारी सांस फूल गई है. गाइस हम लोग सांस फूल रही. हमारी सांस फुल गई है. दिवाळी बस. इकडे म्हाताऱ्यांसाठी दमणाऱ्यांसाठी बसायला जागा आहे. वयस्कर झालेल्या ना. हे चला किड्स. अजून थोडं आहे. फायनली आम्ही आलो वाटतं आता गाईज. अरे हा अरे गेट आला. इकडून दिसतंय गेट. मित्रांनो आता आला आम्ही. इकडे दिसतोय गेट. फायनली आम्ही लाईट हाऊस कडे आलो आहे, पण इकडे बंद आहे. पण एक माणूस आला, त्याला आम्ही रिक्वेस्ट केली तर त्याने सांगितले 5 मिनिटं तुम्ही थांबा, हा मग तुम्हाला आतमध्ये घेतो. तर आता आम्ही 5 मिनिटं वाट बघतोय, नंतर आम्ही दीपगृहाकडे जाऊ. अरे बापरे पाणी नाही आणलंय मी. खाली गेल्यावर पाणी भेटणार. हा अरे यार. आणि मित्रांनो तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर एक बॉटल कायम ठेवा, नाही तर ही अशी हालत होईल. या लहान मुलांना कधी त्यांना कधीही ताण लागते, कधी भूक लागते आणि कधी सुसू होते. चला चला चला. अरे थँक्यू मित्र यार, खरंच थँक्यू. नाही तर आता आम्ही जात होतो मागे. तर मित्रांनो आम्हाला फायनली आतमध्ये घेतलं 5 मिनिटं वाट बघितल्यावर आणि आम्ही दीपगृहाकडे आलो आहे. गार्डन वगैरे आहे इकडे आणि वडाचं पण आहे. बरगद का पेड़ आहे इथं. दीपाली 7 फेऱ्या मारून घ्या आत्ताच. तर मित्रांनो आम्ही फायनली दीपगृहावरती चढतो आहे. गोल गोल पायऱ्या आहेत इकडे. आणि फायनली आलो आम्ही दीपगृहाकडे.
अरे बापरे, हे शिप सारखं आहे. आणि फायनली आता आम्ही आतमध्ये जातो आहे. आणि इकडे खिडकी आहे, मस्त व्ह्यू दिसतोय. आता वरती चढतो आम्ही. गाईज फायनली मी पहिला जातो आहे. थांब राणू, थांब तू थांब. तर मित्रांनो, आम्ही दीपगृहाकडे आलो आहे, पण ही सर्व घाबरली वरती यायला. भावी पण वरती येत नाही. येत आहे वर, भावी ट्राय करते वर यायला. मित्रांनो, आम्ही फायनली आलो आहे इकडे लाईट हाऊसला. भावी माझ्या सोबत आली आहे आणि दीपाली खालतीच राहिली आहे. ती घाबरली आहे. पण मी आणि भावी वरती आलो आहे लाईट हाऊसला. हे लाईट आहे इकडे आणि हा पूर्ण गोल आहे आणि पूर्ण काच लावल्यामुळे आणि पडदा लावल्यामुळे बाहेरचं काहीच दिसत नाही. बघू शकता तुम्ही. हे बघा, मी लाईट हाऊस वरती आलो आहे आणि खूपच वारा लागतो आहे. विचार पण करू शकत नाही. हातातून मोबाईल सरकतो आहे, एवढा वारा लागतो आहे. म्हणजे आम्ही हलतो आहे, एवढा वारा लागतो आहे. खूपच वारा आहे आणि भीती तर खूपच वाटते आहे. भावी आणि हे गेले आहेत वरती लाईट हाऊस आहे तिकडे. ते बघ दिसत आहेत तुम्हाला. भावी भावी खूपच भीती वाटली. एवढा वारा आहे ना, बाप रे. उभं राहायला भीती वाटत होती, अक्षरशः उभं राहायला भीती वाटत होती, एवढा वारा होता. खरंच घाबरलो आम्ही. आणि आम्ही फायनली आता जातोय ब्रिज वरती. आणि खूपच सुंदर समुद्र किनारा आहे वेंगुर्ल्याचा, वेंगुर्ला बंदर. तर मित्रांनो, आम्ही फायनली ब्रिज वरती आलो आहे वेंगुर्ल्याच्या. झुलता मनोरा नाही, सॉरी, सिलिंग वरती आलो आहे आम्ही. खूपच भारी व्ह्यू आहे आणि खूपच भारी ब्रिज आहे. खूपच मस्त वाटतंय. चला पुढे. मित्रांनो, खूपच भारी वाटतं या ब्रिज वरती. भावी कसं वाटतं? आणि व्ह्यू पण एवढा भारी आहे ना इकडे, खूपच भारी वाटतं. बघा, खाली पाणी आहे पूर्ण आणि समोर समुद्र आहे आणि खूपच व्ह्यू भारी वाटतो. खूपच मस्त वाटतं. हे बघा, खूपच भारी वाटतं. आणि ब्रिज बघून झाला तो सिलिंग आणि आता समुद्र किनाऱ्यावरती आलो आहे. खूपच भारी वाटतं. आणि भावी आता सेल्स कुठे केले गोळा? अरे बापरे, वाट लावणार वाटतं. कुठे गेले आहेत सेल्स गोळा? अरे बापरे, तुटके फुटके गेलेत वाटतं. हे बघ, हे चांगलं आहे. खूप छान. थोडं चांगलं आहे ना. ओके ओके. ते आम्ही आता ट्रेनच्या बीचला जातो. हे भावीजी या, चला. अरे व्हिडिओचा एंड करायचा आहे, चला लवकर. इकडे मरीन ड्राईव्हला बसून आपण व्हिडिओचा एंड करूया. कारण तसेच, अरे तसेच आहेत ना हे दगड. तर मित्रांनो, आमचा लाईट हाऊस बघून झाला, वेंगुर्ला बंदर बघून झाला आणि हा ब्रिज, जो फेमस ब्रिज आहे तो आपला सिलिंग, तो बघून झाला. काय